गेल्या काही महिन्यांपासून टोमॅटोला नारायणगावच्या उपबाजारामध्ये उच्चांकित दर मिळत आहे. कालचा दर हा 3100 रुपये प्रति क्रेट असा दर मिळालेला आहे. आणि वर्षातून कधीतरी शेतकऱ्याला आपल्या शेतीतून चांगला नफा मिळतो अशापैकी एक पीक आहे, ते म्हणजे टोमॅटोचं पीक. मात्र आपण आज निमगाव सावा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एका शेतकऱ्याची ही 18 गुंठे टोमॅटोचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये नुकताच चालू झालेला प्लॉट आहे, केवळ तिसरी तोडणी होती. मात्र शेजारच्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये T20 नावाचं तणनाशक फवारण्यात आलं आणि त्या तणनाशकाच्या फवारणीमुळं यांचा हा पूर्ण प्लॉट, टोमॅटोचा प्लॉट पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. बाया आहेत, मोठी बाया, त्यांनी औषध मारलं वरतील्या बाजूनी. आता ती बाजू उंच आहे, तर निम्मे भागात त्यांनी औषध मारलं तर म्हणलं सांभाळून मारा. कसलं औषध मारलं त्यांनी? ते ऊस असे ते गवत मारायचं तणनाशक, तर मग निम मारलं, निम्याला म्हणलं सांग आमचं पीक निघू द्या मग मारा. त्यांनी 2-3 दिवस बंद ठेवलं आणि मग परत मारला. त्यांना म्हणलं का मारू नका, ते म्हणले चालत आणि माया इराय येऊन 3 दिवसांनी येऊन मारलं. तुम्ही त्यांना त्याच्यानंतर परत भेटले का? फोन केला, समक्ष गाठ घेतली, ते म्हणले तुम्हाला काय करायचं ते करा, मी हा ऊस फवारलाच नाही. म्हणणं असं आहे. किती क्षेत्र आहे? 18 गुंठे झाली. किती नुकसान झालं? 8000 काढी आहे. आज 3135 रुपये कॅरेट चालू आहे. आजच्या भावामध्ये कमीत कमी 12-13 लाखाची नुकसान. अरे, ह्या ऊसाला औषध तुम्ही फवारलं होतं का? किती दिवस झाले? 19 तारखेला फवारलं. काय फवारलं होतं औषध? 240 आणि ट्रेंजर होतं. ते काय त्याची वारणी? तमर 240 अल्ट्राजिन पुढे पडलेली, त्याच्यामुळं इतर ठिकाणच्या शेतीला सुद्धा नुकसान होऊ शकते. तुम्हाला माहित होतं? माहित होतं. मी इथं 1 दिवस पहिले इकडे शिपलं होतं, 2 दिवस गॅप पडला होता, नंतर मालक मला शिपला नाही. त्यांना आता या ठिकाणी मी विनंती केली की असा प्रकार या ठिकाणी कुटुंबाच्या बाबत घडलाय. तुम्ही सगळे व्यापारी मिळून मार्केट कमिटीचे जेवढे व्यापारी आहेत आज टोमॅटोच्या त्या ठिकाणी खरेदी करतात, एक माणूस किचन आहे, या कुटुंबाला मदत केली पाहिजे. तुमचे म्हणजे सगळ्यांची जी काही लोकवर्गणी आहे किंवा सगळ्या टोमॅटो व्यापाऱ्यांकडून मी त्यांना ती विनंती केली, त्यांनी पण ती मान्य केली. ते म्हणले मी उद्या मार्केटला येणार, सगळ्यांसमोर प्रस्ताव ठेवतो. त्यांना सांगितलं कमीत कमी 1 लाख रुपये तरी ह्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. त्यांनी पण ती मान्य केली. उद्या येऊन आपण हा प्रश्न मार्गी लावू.